नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या निरफणसाची म्हणजेच फ्रूट ब्रेडची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि फ्रेश असा हा निरफणस आहे. कोकणामध्ये हे फळ अगदी आरामात मिळतं. आता सगळेजण घरोघरी याचं झाड लावतात आणि भरपूर ह्याला फळं येतात. तर हा जो निरफणस आहे तर तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता हा साफ कसा करायचा तो बघूया. तर देठाकडचा भाग आहे तो मी कापून घेतलेला आहे आणि त्याला मी मधनं पुन्हा कापून घेतलेला आहे. ह्या अर्ध्या निरफणसाची मी आज भाजी करणार आहे. त्यामुळे हा अर्धा जो निरफणस आहे तर त्याची मागची जी ही साल असते तर ती आपल्याला सगळी ही बटाट्याच्या तासण्याने सगळी तासून घ्यायची आहे. हे बघा, तासणं वापरून किंवा सुरेनेसुद्धा अलगद अशी तुम्ही ही त्याच्यावरची ही सगळी जी हिरवी साल आहे ती सगळी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. नंतर तो धुवून घ्यायचा आहे. तर तसं मी करून घेतलेलं आहे. आता ह्याला कट कसं करायचं ते बघूया. तर याला मी मधनं आता पुन्हा कापून घेतलेला आहे आणि त्याचा जो मधला जो भाग आहे तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा, त्याच्या आधी मी असे 2 मोठे पीस केले उभे आणि नंतर हा जो मधला मावा आहे किंवा मधला जो भाग आहे तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा, खूप सुंदर अशी ही याची भाजी तयार होते. याचे अजून बरेच प्रकार केले जातात. याची भजी पण केली जाते. याची आपण जशी बटाट्याची कापं काढतो ना, शॅलो फ्राय करतो तर तशी कापं पण केली जातात. तर आता याचे मी एकदम पातळ आणि छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, एकदम पातळ आणि छोटे छोटे असे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत म्हणजे तो कुठेही काळा पडणार नाही. तर हे बघा, असे छोटे छोटे पातळ तुकडे मी काढून घेतलेले आहेत. कोकणामध्ये हे फळ अगदी आरामात मिळतं आणि चवीला विचारू नको, खूप छान याचे जे पण तुम्ही पदार्थ कराल ना तर ते खूप छान लागतात. तर जो निरफणस आहे त्याचे छोटे तुकडे करून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता याची भाजीची प्रोसिजर बघूया. तर पॅन गरम करून घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल पण घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मग याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. हे बघा, मोहरी चांगली तडतडली की नंतर मग याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे आहेत तर ते मी बारीक चिरून इथं वापरलेले आहेत. हे बघा, कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे भाजी खूप छान लागते. एकदम झुणक्या टाईप ही भाजी तयार होते. खूप अप्रतिम लागते ही भाजी. कधी जर निरफणस मिळाला तर त्याची अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा. कांदा हलका मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा कांदा मऊ पडला की नंतर मग आपल्याला याच्यामध्ये ह्या निरफणसाच्या छोट्या छोट्या ज्या आपण फोडी किंवा पीस करून ठेवलेले आहेत तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि नंतर मग याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. एकदम साधी सिंपल भाजी आहे पण चवीला एकदम अप्रतिम आणि तब्येतीला पण खूप छान. आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. ही बघा, इथं कुठेही भाजलेला मसाला किंवा गरम मसाला घालण्याची गरज नाही. साधी लाल मिरची पावडर किंवा तुमचा साधा घरगुती मसाला इथं वापरला तरी चालेल. आणि नंतर मग चवीप्रमाणे 1 चमचा मी इथं मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळं छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. यावेळी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. तर सगळ्या फोडींना मसाला, हळद, मीठ लागेल असं हे छान असं मस्त असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, मस्त असं एकत्र करून घ्यायचं. विकत घ्यायला गेला तर एक निरफणस जवळजवळ 150 ते 200 रुपयाला आहे. एवढं हे महाग फळ आहे पण तितकंच चवदार आहे. हा सीझन आहे त्यामुळे या सीझनला हा निरफणस कोकणामध्ये आरामात मिळतो. आता मुंबईसारख्या किंवा पुण्यासारख्या ठिकाणीसुद्धा काही भाजीवाल्यांकडे रेअर प्रमाणात हे फळ मिळतं. तर आता ही मस्त अशी फोडणी मी एकत्र करून घेतलेली आहे आणि नंतर मग याच्यामध्ये बेताचं पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढ्या आपल्या भाजी आहे तेवढ्या बेताचं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करून या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, आणि नंतर मग आपल्याला झाकण ठेवून ही भाजी एक 15 मिनटासाठी स्लो गॅस फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर पाण्याला आपण उकळी काढून घेतल्यामुळे ही भाजी मस्त अशी छान शिजते. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून 15 मिनटासाठी मी ही मस्त अशी भाजी शिजवून घेतली आहे. ही बघा, 15 मिनटं झालेली आहेत. पाणी आटलेलं आहे. फोडी एकदम मऊ झालेल्या आहेत भाजीच्या. हे बघा, जसं उकडलेल्या बटाट्याच्या भाजी होतो ना, बटाटा एकदम मऊसर तशा भाजी झालेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे. हे बघा,
तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं ओल्या खोबऱ्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. नुसतीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. हे बघा, आणि मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. भाजी बघू शकता किती एकदम मस्त अशी एकजीव झालेली आहे. खूप छान शिजलेली आहे. ही भाजी आपल्याला इतपतच शिजवून घ्यायची आहे आणि परफेक्ट अशी ही निरफणसाची भाजी झालेली आहे. गरम गरम चपातीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्ये भात, आमटी, भाजी अशीसुद्धा ही भाजी तुम्ही इथं वापरू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.